आपल्यासमोर चिमणी पाखरं डान्स अकॅडमी कुडाळ यांचा बहारदार असा नृत्याचा कार्यक्रम या ठिकाणी सादर होणार आहे। आणि या कार्यक्रमाची सुरुवात आपण अतिशय सुंदर अशा गणेश वंदनेने या ठिकाणी सुरुवात करणार आहोत। चिमणी पाखरं डान्स क्लास अकॅडमी कुडाळ आयोजित आमच्या कार्यक्रमाचं नेहमीचं नाव आहे जलवा, मात्र आजचा कार्यक्रम आहे कोकणशाहीचा। त्यानिमित्ताने कोकणशाहीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण 2 वर्षांचा हा प्रवास अतिशय सुंदररित्या साईनाथ गावकर सरांसोबत या संपूर्ण टीमने अतिशय चांगल्यारित्या आज इथपर्यंत ते लोक आलेत। आपल्यासमोर सादर होतोय चिमणी पाखरं डान्स अकॅडमी कुडाळ यांचा बहारदार असा गणेश वंदना डान्स। रेडी।
श्रीमङ्गलमूर्ति दर्शन मात्रे मन कामना पूर्ति जय देव जय देव जय देव जय देव। जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत एकदा चिमणी पाखरं टीमच्या या सर्व कलावंतांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आणि त्यापेक्षा सुद्धा कोकणशाही या न्यूज चॅनलच्या सर्व टीमसाठी टाळ्या झाल्या पाहिजे ज्यांच्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी कार्यक्रम सादर करू इच्छितोय। आणि खरंच कोकणशाही न्यूज चॅनल आहे हे गेली 2 वर्ष खूप सुंदररित्या काम करतंय। पुन्हा एकदा पुढच्या नृत्याकडे जाण्या अगोदर सन्माननीय श्री साईनाथ गावकर सर कोकणशाही चॅनलचे सर्व मुख्य संपादक, त्याचप्रमाणे श्री राजेश हेदळकर सर व्यवस्थापक मार्केटिंग हेड कोकणशाही, श्री चिन्मय घोगळे सर जिल्हा प्रतिनिधी चॅनल हेड, त्याचप्रमाणे आघाडीचे सन्माननीय, जसे आघाडीचे आपण त्यांना अशासाठी म्हणतोय कारण जेव्हा जेव्हा चिमणी पाखराचा कार्यक्रम असतो तर चिन्मय घोगळे सर नेहमी आमच्यासाठी अवेलेबल असतात। खरंच त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत। आणि या कोकणशाही न्यूज चॅनलचे अँकर म्हणजे जे अँकर आहे त्या ठिकाणी रीना ठाकूर मॅडम यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत। तसेच सिनियर एडिटर प्रशांत रेवणकर सर यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आणि एडिटर मंथन परब सर यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत। पुन्हा एकदा या ठिकाणी कार्यक्रमाकडे वळतो। कार्यक्रमाची सुरुवात अगदी गणेश वंदनेने खूप चांगल्यारीत्या या ठिकाणी झालेली आहे आणि आपल्याला माहिती आहे की कोणताही जरी कार्यक्रम असला ना की ती असल्याशिवाय मजा येत नाही। आता ती म्हटल्यावरती लावणी, पण ही लावणी थोडीशी वेगळी आहे। आपण बऱ्याच लावण्या बघतो ज्या सिंगल किंवा सोलो स्वरूपात केल्या जातात, मात्र आत्ताची लावणी थोडीशी वेगळी आहे। या लावणीमध्ये काहीतरी जुगलबंदी आहे। काय आहे ही जुगलबंदी आपण पाहूयात। आपल्यासमोर चिमणी पाखरं डान्स अकॅडमीचे कलाकार येत आहेत। साक्षी परब आणि विशाखा धामापूरकर यांना विनंती करतो की त्यांनी रंगमंचावरती यायचं आहे। आपल्यासमोर सुंदर अशी लावणी मात्र थोडीशी वेगळ्या स्वरूपात लावणीची जुगलबंदी आपल्यासमोर या ठिकाणी सादर केली जाते। दोन्ही कलावंतांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत। धन्यवाद। आपल्यासमोर सादर होतीये लावणी जुगलबंदी।
पाहिजे. दोन्ही कलावंतांसाठी आपल्यासमोर सादर होतोय चिमणी पाखरं डान्स अकॅडमी कुडाळ यांचा बहारदास हा नृत्याचा कार्यक्रम. आणि या कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदनेने झालेली आहे. त्यानंतर आपण आपल्या महाराष्ट्राची आणबान छान लावणी थोडीशी वेगळ्या पद्धतीत या ठिकाणी बघितली. मित्र, कधी कधी काय होतं की लावण्या बिवण्या म्हटल्यावरती लोकांना असं वाटतं की काहीतरी वेगळं रंगमंचावर सादर केलं जातं, पण असं नाही आहे. आपण जर योग्यरित्या चांगल्या रीतीने जर सादर केली तर आपल्या खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून लावणीला महत्त्व दिलं गेलेलं आहे. असंच एक आपल्या भारतीय संस्कृतीवरून तुम्हाला एक थोडीशी किस्सा सांगतो आणि लगेचच पुढच्या या परफॉर्मन्सकडे जातो. बघा, आपल्या भारतामध्ये एक किस्सा घडला होता. स्वामी विवेकानंद सगळ्यांना माहितीच आहेत. आणि स्वामी विवेकानंद एकदा एका सभेमध्ये बसले होते आणि त्या सभेमध्ये परदेशातून सुद्धा काही लोक आली होती, म्हणजे बाहेरून लोक आली होती. आणि त्या सभेमध्ये सगळ्यांसाठी चहा देण्यात आला पिण्यासाठी. तर चहा होता कप आणि बशीमध्ये. मग सगळ्यांनी काय केलं की त्यांच्यासमोर जो चहा आला तो डिरेक्टली त्यांनी कप उचलला सर्वांनी आणि तोंडाला लावायला चहा प्यायला सुरुवात केली. मात्र स्वामी विवेकानंदांनी असं केलं नाही. त्यांनी असं केलं की तो चहा बशीमध्ये ओतला आणि त्या बशीमधून ते चहा प्यायला लागले. तर ते बाकीचे जे बाहेरच्या देशातील लोक होते ते सगळे हसायला लागले. काय तुम्ही भारतीय लोक, तुम्हाला कॉमन सेन्स नाही, मॅनर्स नाहीत, गावंढळ आहात तुम्ही लोक वगैरे असं. स्वामी विवेकानंद जास्त काही बोलले नाही. त्यांनी फक्त एकच वाक्य सांगितलं की आत्ता सगळ्यांनी तुमच्यासमोर जो चहा आला आहे तो सगळ्यांनी तो कप आपल्या तोंडाला लावून तो चहा उष्टावला आहे. मात्र या सभेमध्ये समजा एखादी आता नवीन व्यक्ती आली तर मी एकमेव असा व्यक्ती आहे ज्याने आपला चहा त्या बशीमधून पिलाय. आणि जर आता एखादी नवीन व्यक्ती आली तर मी एकमेव असा इथे माणूस आहे जो माझ्या कपातला चहा त्याला देऊ शकतो. आणि ही आपल्या भारतीयांची संस्कृती आहे. मित्र, एकदा आवडलं असेल तर जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद. आपण लगेचच पुढच्या नृत्याकडे जातोय. चिमणी पाखरं डान्स अकॅडमी नेहमीच काहीतरी वेगळं पण सादर करण्याचा प्रयत्न करत असते. असाच जसं आपण आता महाराष्ट्राची लावणी बघितली, समजा हीच लावणी थोडीशी वेस्टर्न पद्धतीने आपण सादर करू शकलो तर ती कशा प्रकारे होऊ शकते. तर ती सादर करण्यासाठी येत आहेत चिमणी पाखरचे कलाकार, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामांकित अशी नृत्यांगना दीक्षा नाईक आणि संजना पवार आपल्यासमोर सादर करतायत वेस्टर्न लावणी. थोडीशी लावणी आपण साडीमध्ये बघितली मगाशी, थोडीशी वेस्टर्न पद्धतीने सुद्धा बघूयात. धन्यवाद. आपल्यासमोर सादर होते वेस्टर्न लावणी.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आपल्यासमोर खूप सुंदर असं नृत्य या ठिकाणी सादर केलं गेलं. आणि रसिक हो, ज्या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी आज जमलो ते म्हणजे कोकणशाही चॅनलचा आजचा दुसरा हा वर्धापन दिन. त्यानिमित्ताने आपल्यासमोर सादर होतोय चिमणी पाखरं डान्स अकॅडमी कुडाळ यांचा बहारदार असा कार्यक्रम. मित्र हो, आत्ता आपल्यासमोर जो परफॉर्मन्स होणार आहे त्यासाठी थोडासा फक्त वेळ घेतो, कारण परफॉर्मन्स पण खूप सुंदर आहे. आणि सगळ्यांना सांगायची एक महत्त्वाची गोष्ट की छत्रपती शिवाजी महाराज आपल्या संपूर्ण भारताचं आराध्य दैवत. आणि अशीच एक 350 वर्षापूर्वीची गोष्ट आहे ती सांगतो आणि त्यानंतर या परफॉर्मन्सकडे वळतो. 350 वर्षापूर्वी भारताच्या उत्तरेकडे एक कवी कुटुंब राहत होतं आणि त्या कवी कुटुंबामध्ये 4 भावंड राहत होती. ते 4ही लोक कविता करायचे. आणि एके दिवशी काय झालं की ते लोक जेवत होते आणि जेवता जेवता त्या 4 भावंडांपैकी जो छोटा भाऊ होता सगळ्यात कमी वयाने 12 वर्षाचा, त्याला जेवणात मीठ कमी पडलं म्हणून त्याने जेवण रागाने फेकून दिलं. त्यांना आई वडील नव्हते, त्यामुळे जे मोठी भावाची जी बायको होती तीच आई म्हणून सांभाळ करत होती. तर त्या वहिनीला राग आला. ती म्हणाली, एवढासा मुलगा तू 12 वर्षाचा, 1 रुपया कमवायची तुझी ऐपत नाही आणि किती तुला राग येतो. हे म्हटल्यावरती अजून त्या मुलाला राग आला. म्हणून त्याने काय केलं, ते आपल्या कविता करण्याचं जे साधन होतं, जी आपली झोळी होती ती त्याने रागारागाने घेतली आणि तिथून तो निघाला. भला आता 12 वर्षाचा मुलगा जायचं कुठे. कसा बसा तो पुण्यामध्ये आला. तर पुण्यामध्ये आल्यानंतर तुमच्या आमच्यासारख्या काही लोकांनी त्याला विचारलं, अरे 12 वर्षाचा एवढासा मुलगा तू आणि कुठे चाललायस, लहान मुलगा म्हटल्यावरती. तर या ठिकाणी सन्माननीय अशी कुडाळकर साहेबांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी कोकणशाहीच्या टीमकडनं मी सहर्ष स्वागत करतो. तर त्या 12 वर्षाच्या मुलाला सगळ्यांनी विचारलं कुठे चाललं, असं तो म्हणाला की मला काहीतरी करून दाखवायचं आहे, मला मोठं बनायचं आहे, मी कविता छान करतो. तर त्याला एकाने सांगितलं की या ठिकाणी राजगडावरती छत्रपती शिवाजी महाराज आहेत, तू त्यांना जाऊन भेट, ते निश्चितच तुला चांगलं बक्षीस देतील आणि तुला योग्य तो तुझा सन्मानही करतील. तर असं म्हटल्यावरती त्याने ठरवलं की आता राजगडावरती जायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना भेटायचं. मात्र थोड्या वेळाने त्याला कळलं की छत्रपती शिवाजी महाराज हे राजगडावरती नसून कोकणात रायगडावरती आहेत. मग रायगडावरती जायचं कसं, कारण पुण्यावरून एवढा प्रवास करणं म्हणजे त्या मुलासाठी पॉसिबल नव्हतं. मग त्यावेळी एक व्यापार चालत असे समुद्रावाटे. त्याच्या डिटेल्समध्ये जात नाही कारण परफॉर्मन्स पण बघायचा आणि वेळ पण कमी आहे आपल्याकडे, मुख्य कार्यक्रम सुरू होणार आहे. तर तो त्या व्यापाऱ्यांसोबत त्या समुद्रावाटे कसा बसा रायगडामध्ये आला. रायगड म्हणजे महाडमध्ये आला. त्यावेळी महानड असं म्हणत, आता त्याला महाड म्हणतात. त्या महाडवरून तो रायगडाच्या चौल दरवाजापाशी आला आणि त्याची संपूर्ण चेकिंग केली गेली. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना भेटायचं म्हटल्यावरती असंच सोडलं जात नव्हतं. शेवटी आपल्या रयतेचे राजे होते म्हटल्यावरती त्याची सुद्धा चेकिंग करण्यात आली आणि त्याला आज सोडण्यात आलं. 5-6 दिवस झाले तरी पण त्या 12 वर्षाच्या मुलाला छत्रपती शिवाजी महाराज भेटू शकले नाही, कारण स्वराज्याच्या कामामध्ये महाराज खूप बिझी होते. तर कंटाळला. 5-6 दिवसानंतर त्याने ठरवलं आता बहुतेक महाराजांची भेट होत नाही असं त्याला वाटू लागलं. तेवढ्यात त्या किल्ल्यामधून एक 4-5 प्रतिष्ठित व्यक्ती, जे इतर मावळे होते किंवा इतर जे लोक होते त्यांच्यापेक्षा जरा ती वेगळी होती लोक, म्हणून हा धावत धावत त्यांच्यापाशी गेला आणि त्यांना सांगितलं की मला छत्रपती शिवाजी महाराजांना भेटायचं आहे, मी गेले 5-6 दिवस इथे थांबलोय, माझी भेट होऊ शकत नाहीये. त्यावर ते म्हणाले की तुला का भेटायचं आहे, एवढासा 12 वर्षाचा मुलगा, एवढं काम काय तुझं महाराजांकडे. तर तो म्हणाला की मी कविता करतो, मला एक कविता त्यांच्यासमोर सादर करायची आहे. तर ते म्हणाले की तू आधी आम्हाला ती कविता म्हणून दाखव, आम्हाला जर ती आवडली तर आम्ही ठरवतो की तुला छत्रपती शिवाजी महाराजांकडे पाठवायचं की नाही. ते हे ऐकल्यानंतर त्याला माहिती होतं आता जर मी यांना कविता नाही ऐकवली तर मला हे इथून गडावरून पाय उतार करतील. त्यापेक्षा त्याने ती कविता म्हणायला सुरुवात केली. ऐका, खूप छान कविता आहे, म्हणजे आपल्याला कळेल ती आता कोणती कविता आहे. कविता म्हणायला सुरुवात केली. एकदा म्हटली, दोनदा म्हटली, तीनदा म्हटली, 5 वेळा म्हटली, 10 वेळा म्हटली, 15 वेळा म्हटली, अशी तब्बल त्याला 18 वेळा ती कविता म्हणायला सांगितली गेली. समोरून सांगत गेले ते पुन्हा म्हण, पुन्हा म्हण, पुन्हा म्हण. त्याला वाटलं हे माझी मस्करी करतायत, मी लहान आहे म्हणून. म्हणून तो मुलगा पुन्हा रागाने बाजूला गेला. तेवढ्यात त्या 4-5 प्रतिष्ठित व्यक्तीपैकी एक व्यक्ती त्याच्याकडे गेला, त्या छोट्या बाळाकडे 12 वर्षाच्या, आणि त्याला सांगितलं, बाळा तू ज्यांच्यासमोर आता कविता म्हटलीस ना तेच छत्रपती शिवाजी महाराज होते. हे ऐकल्यानंतर त्या 12 वर्षाच्या मुलाला काही सुचेना असं झालं.
त्याच्या डोळ्यातनं पाणी आलं, तसाच गेला महाराजांच्या पायाजवळ त्याने नतमस्तक झाला, लोटांगण घातला आणि महाराजांची माफी मागू लागला. महाराज, मी तुम्हाला ओळखू शकलो नाही, मला माफ करा. पण एक गोष्ट सांगू का मंडळी, की छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलं, स्वराज्य निर्माण केलं. मात्र एवढी धनसंपत्ती असून सुद्धा आपल्या राजांनी कधीही त्या धनसंपत्तीचा माज केला नाही. एकदा छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मित्र. तुम्ही म्हणाल की ती कविता कोणती होती? त्या 12 वर्षाच्या मुलाला जी 18 वेळा तब्बल त्या रायगडावरती कविता म्हणायला सांगितली गेली, ती कविता होती. आणि ती अगोदर त्या कवीचं नाव सांगतो. त्या 12 वर्षाच्या मुलाचं नाव होतं कवी भूषण. आणि 350 वर्षापूर्वी जी कविता लिहिली गेली ना, ते आता इकडे साऊंडवाले आहेत आमचे, ते प्रत्येक ठिकाणी आपण मोठ्या मोठ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंत्या साजऱ्या करतो, मोठ्या रॅलीज काढतो. त्या प्रत्येक रॅलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक मोठ्या मोठ्या कार्यक्रम जे सादर केले जातात, साजरे, त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते गाणं प्ले केलं जातं. पण हे खूप कमी लोकांना माहिती आहे की ते 350 वर्षापूर्वीचं गाणं आहे. आणि कवी भूषण त्या 12 वर्षाच्या मुलाने लिहिलं. आणि ते गाणं आहे, ती कविता आहे, इंद्रजिमी जंबपर. जे गाणं ऐकल्यावर आपल्या अंगावरती काटा येतो, इंद्रजिमी जंबपर. हे गाणं 350 वर्षापूर्वी कवी भूषण यांनी लिहिलं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी कवी भूषण यांचा योग्य तो सन्मान केला. एकदा छत्रपती शिवाजी महाराज आणि कवी भूषण या दोघांसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत, खरंच जोरदार टाळ्या. आपल्याला ही गोष्ट सांगण्याचं कारण एकच, की ज्या कवितेमुळे संपूर्ण रायगडावरती प्रत्येक मावळ्याच्या अंगावरती काटा उभा राहिला, साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुद्धा अंगावरती काटा उभा राहिला, त्याच गाण्यावरती या रंगमंचावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. सर आता फक्त मध्ये जो थोडासा स्पेस आहे तो त्यावेळी जरा आम्हाला ॲडजस्ट करून द्या. या ठिकाणी त्याच गाण्यावरती, त्याच कवितेवरती, जे 12 वर्षाच्या मुलाने लिहिलं 350 वर्षापूर्वी, त्याच गाण्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी आगमन होतं आहे. अभिषेक रेडी आहे? ओके. ज्यावेळी महाराजांचं आगमन होईल मी सगळ्यांना विनंती करेन की आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं. या ठिकाणी रंगमंचावर आगमन होत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. एकदा छत्रपती शिवाजी महाराज की. अरे जोरात आवाज येऊ दे, आपल्या रक्तातच ते आहे ना. छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. आपल्या समोर सादर होतोय छत्रपती शिवाजी महाराज थीम डान्स.
श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की. एकदा या परफॉर्मन्ससाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खरंच खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्या परफॉर्मन्सने. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं आगमन म्हटल्यावरती तुमच्या आमच्या सगळ्यांच्या अंगावरती काटे आले, शहारे आले. आणि 350 वर्षापूर्वी लिहिलेलं हेच ते गाणं होतं, ज्या गाण्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी रंगमंचावर आगमन केलं. आणि आत्तासुद्धा आपल्यासमोर एक आगळा वेगळा असा परफॉर्मन्स या ठिकाणी चिमणी पाखरं डान्स अकॅडमी आपल्यासमोर सादर करणार आहे. मित्र हो, अगदी या 1 ते 2 वर्षामध्ये एक पिक्चर आला होता बघा. आणि त्या पिक्चरमध्ये एक अजूनही जे मोठ्या मोठ्या आपण कार्यक्रम बघतो तेव्हा कधी कधी हा देखावा सादर केला जातो. थोडासा वेगळा देखावा आहे, मी सांगत नाही याच्याबद्दल, कारण आपण प्रत्यक्षात ते बघूयात. ठीक आहे, आपल्यासमोर एक सुंदर असा परफॉर्मन्स या ठिकाणी सादर होणार आहे. खरं तर कार्यक्रम लाईव्ह चालू आहे, त्यामुळे जास्त वेळही काढू शकत नाही. पण आत्ताच मला साईनाथ गावकर सरांनी दाखवलं की सर हे बघा लिंक यूट्यूबवरती लिंक आपली सगळीकडे दिसतंय. पण या लिंक सगळ्यांकडे शेअर होण्यासाठी जे मदत करणारे सर्व कॅमेरामॅन असतील, सगळे शूटिंग्सवाले, त्यांची पूर्ण टीम, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत खरंच. कारण संपूर्ण भारतभर हा कार्यक्रम दिसतोय. माझे मित्र धनंजय पानवळकर इथे आहेत, त्यांचंही खूप खूप स्वागत. त्यानंतर बावकर आहेत, आपले अजूनही सहकारी असतील शेखर सातोसकर, यांचंही खूप खूप या ठिकाणी स्वागत करतो. आणि आपल्यासमोर अजून एक आगळा वेगळा असा सुंदर परफॉर्मन्स या ठिकाणी सादर होतो. आणि हा परफॉर्मन्स झाल्यानंतर एक देवाचा सुंदर असा देखावा या रंगमंचावर आपल्यासाठी एक आम्ही सादर करणार आहोत. तो सुद्धा एक बघण्यासारखा एक सुंदर असा देखावा असणार आहे. पण तत्पूर्वी आपल्यासमोर जी अगदी आपल्याला ती म्युझिक, थोडी म्युझिक लागल्यानंतर आपल्याला कळेल की आम्ही काय आपल्यासमोर घेऊन येतो. पण खूप बघण्यासारखं इंटरेस्टिंग आहे. या ठिकाणी परफॉर्मन्स रेडी आहे. मी आमचे साऊंड ऑपरेटर आहेत सुजय सर यांना विनंती करतो की आपण गाणं ट्रॅक प्ले करा. रेडी. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. गाणं कट नाही झालं, आम्ही कट केलं. कारण अभिषेकला विनंती करतो जरा, हां 1 मिनिट. महेंद्र अकॅडमीचे संचालक सन्माननीय महेंद्र पेडणेकर सर यांनी या ॲक्टसाठी भविष्याला 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सरांना विनंती आहे की आपण आपल्या शुभ हस्ते दिला तर खूप बरं होईल. मी त्यांना विनंती करतो. खरं तर भविष्या प्रशांत मुळये असं या मुलीचं नाव आहे आणि चिमणी पाखरं डान्स अकॅडमीमध्ये ती शिकते. आणि जेव्हा जेव्हा तत्पूर्वी पेडणेकर सरांना विनंती करतो
की आपण आपल्या शुभ हस्ते बक्षीस द्यावं. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अभिषेकला विनंती करतो की तिची मशाल घेऊन यायचं आहे या ठिकाणी. यानंतर भविष्याला विनंती करतो, धन्यवाद सर, की तुझा एक लुक छानपैकी सगळ्यांना दे, एक सुंदर असा लुक. एकदा खरंच तिच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि भविष्याची आई आहे, तिलाही विनंती करतो की तिने रंगमंचावरती यायचं आहे. आणि त्याचे कारण आहे, जरा प्लीज या. कारण आम्ही चिमणी पाखराच्या माध्यमातून बरेच आमचे कार्यक्रम होतात संपूर्ण महाराष्ट्रभर. आणि या नवरात्रीमध्ये आम्ही सलग आमचे शो चालू होते. आणि त्यावेळी पण भविष्याला बऱ्याच लोकांनी भरपूर प्रेम दिलं. आणि तिच्या आईला बोलवण्याचं कारण एकच की तिची संपूर्ण हा जो मेकअप आहे आणि तिची संपूर्ण ड्रेपरी आहे किंवा जो सगळा सेटअप दिसतोय आपल्याला, हे सगळं तिच्या आईने केलेलं आहे. खरंच तिच्या आईसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण आपल्या आईवडील जर आपल्या सोबत असतील नेहमी, तर आपण जगातली कोणतीही गोष्ट जिंकू शकतो. आणि भविष्यात तू लकी आहेस की तुझ्या पाठीमागे तुझी आई उभी आहे कायमस्वरूपी. आणि हा जेव्हा ॲक्ट सादर करण्याचा याला तब्बल 1 ते 1.5 तास लागतो. म्हणजे बरोबर आम्ही इथे मला वाटतं 2:15-2:30ला आलोय. तिथून आत्तापर्यंत त्याचा मेकअप चालू होता हे सगळं करण्यासाठी. कारण ते घेऊन एवढं सगळं करणं सोपं नाही आहे, त्याला भरपूर ठिकाणी बांधावं लागलं आहे. आणि आत्ता संपूर्ण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बाहेर गोवा राज्यामध्ये सुद्धा तिला एवढी पसंती दिली गेली की आता प्रत्येक ठिकाणी आम्हाला डिमांड येते, जेव्हा आमचा शो असतो त्यावेळी कांतारा नक्की आणा म्हणून. आणि आज संध्याकाळी 7 वाजता तुम्हाला आमचा संपूर्ण कार्यक्रम जर बघायचा असेल तर आपल्या बाजूला इथे राजश्री कॉम्प्लेक्स आहे, भैरववाडीच्या अगदी बाजूलाच. तिथे आमचा संपूर्ण 2.5 तासाचा आमचा कार्यक्रम आहे चिमणी पाखराचा, संध्याकाळी 7 वाजता. तेव्हा आपल्याला आमचे संपूर्ण कार्यक्रम बघायला मिळेल. एकदा कोकणशाहीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, ज्यांच्यामुळे आम्ही हा कार्यक्रम आपल्यासमोर सादर करतोय. भविष्या, तू जेव्हा ह्या मुलाकडे गेली ना, तिची आई घाबरली. म्हटलं आता बारका बहुतेक रडतो की काय. चल एकदा भविष्याची ती ओरड आहे ना सुरुवातीची, ते जरा 4 प्ले कर, जेणेकरून सगळ्यांना या स्क्रीनवरती सुद्धा बघता यावं की तिने कशा प्रकारे ते केलं. रेडी, पहिल्यापासूनच प्ले कर. खरंच भविष्या, तिचं नाव आहे भविष्या प्रशांत मोळी. आणि तिला मी थोडक्यात, तिने जी आपल्यासमोर कला सादर केली, तर आपल्या सगळ्यांना एवढंच माहिती आहे की ह्याला कांतारा म्हणतात, पण याला कांतारा नाही म्हणत. तर ती आपल्याला सांगेल. दे इथे. हां, ओके. नमस्कार, माझं नाव भविष्य प्रशांत मुये. मी जी वेशभूषा केली आहे त्याचं नाव आहे पंजुर्ली. पंजुर्ली देव हा तामिळनाडू लोकांचा देव आहे. कांतारा हे मूवीचं नाव आहे. पंजुर्ली देव हा जंगलात असतो. थँक्यू. तिने जी आपल्यासमोर भूमिका सादर केली, अभिषेक, तिने जी आपल्यासमोर भूमिका सादर केली किंवा जे आपल्यासमोर तिने वेशभूषा केली, त्याचं नाव आहे पंजुर्ली. आणि पंजुर्ला हा तामिळनाडूचा देव आहे. तुझ्यासाठी खूप खूप शुभेच्छा तुझ्या पुढच्या भावी वाटचालीसाठी. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे तिच्यासाठी. चला, अजून एक फक्त 5 मिनिटांचा कालावधी घेतोय, कारण आत्ताचा सुद्धा परफॉर्मन्स खूप सुंदर आहे. मी आमची चिमणी पाखराची टीम आहे त्यांना विनंती करतो की आपण रंगमंचावरती येऊन हा संपूर्ण सेटअप रेडी करायचा आहे. असंच आपल्यासमोर एक सुंदर असं एक नृत्य, एक देखावा नृत्यातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. मंडळी, आपल्याला जेव्हा जेव्हा आपण मोठ्या मोठ्या संकटामध्ये असतो तेव्हा एकमात्र नाव आपल्या तोंडावर येतं, ते म्हणजे देवाचं. कुठल्याही प्रॉब्लेममध्ये जरी आपण असलो तरी सदैव आपल्या मुखी एकाच गोष्टीचं नाव असतं, एका व्यक्तीचं नाव असतं, ते म्हणजे देवाचं. कारण आपल्याला माहिती आहे की जेव्हा सगळे मार्ग संपतात तेव्हा फक्त एकच मार्ग दाखवणारा असतो, ते म्हणजे देव. आणि असंच या देवाचा एक महत्त्व सांगणारं, महात्म्य सांगणारं एक परफॉर्मन्स या रंगमंचावरती होणार आहे. एक व्यक्ती होता, त्याच्याकडे भरपूर पैसा होता, बंगला होता, गाडी होती, धनसंपत्ती होती, जागा होती, भरपूर गोष्टी होत्या. अशातच
त्याला एक गोष्ट कळू लागली की देवाचा आशीर्वाद माझ्यावर नेहमी आहे, माझ्या पाठीवरती देवाचा हात आहे, देव सदैव माझ्यासोबत राहतो, हे त्याला जाणवू लागलं. कारण त्याची उत्तरोत्तर प्रगती होत होती, उत्तरोत्तर भरपूर पैसा त्याच्याकडे येत होता. अशातच त्याला कळायला लागलं की जेव्हा जेव्हा तो चालायचा ना, ऐका कान देऊन, जेव्हा जेव्हा तो चालायचा, म्हणजे ती व्यक्ती जेव्हा चालायची, ती श्रीमंत व्यक्ती, तर त्याच्या 2 पावलांसोबत त्याला अजून 2 पावलं दिसायची. मग त्याने ठरवलं की नेमकी ही 2 पावलं कोणाची आहेत. कालांतराने त्याला जेव्हा त्याने शोध लावला तेव्हा त्याला कळलं की आपण चालताना आपल्या स्वतःच्या 2 पावलांसोबत अजून जी 2 पावलं दिसतात ती देवाची पावलं आहेत. म्हणजे त्याची 2 पावलं आणि देवाची 2 पावलं. तो खुश झाला. त्याला कळलं की देव नेहमी माझ्यासोबत आहे, सदैव माझ्यासोबत देव माझ्या पाठीशी उभा आहे. हे कळल्यानंतर खुश झाला. मात्र काही दिवसानंतर त्याच्याकडचं सगळी धनसंपत्ती गेली. 1 रुपया सुद्धा त्याच्याकडे राहिला नाही. एक म्हणतात ना की आपल्याकडे भरपूर काही असं मेहनत करून भरपूर आपण कमावलेलं असतं, मात्र जायला 1 सेकंदही लागत नाही. तसं सगळी धनसंपत्ती त्याच्याकडची गेली. गाडी गेली, बंगला गेला, सगळ्या गोष्टी गेल्या. भले आता करायचं काय, कारण सगळे जे नातेवाईक होते, मित्रपरिवार होते, सगळ्यांनी त्याची साथ सोडली. मग अशात त्याने ठरवलं की आता काय करायचं. असा विचार करता करता तो खूप डिप्रेशनमध्ये गेला, टेन्शनमध्ये गेला. त्याला सुचेन असं झालं की आता काय करू. एकटा पडला आणि या सगळ्या गोष्टीमध्ये तो एकटा एकटा राहू लागला. त्याला कळलं. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना त्याची एक गोष्ट लक्षात आली की मी जेव्हा श्रीमंत होतो ना, तेव्हा माझ्यासोबत जी देवाची 2 पावलं दिसत होती ती पावलं आता दिसत नाही आहेत. म्हणजे त्याला कळलं देवाने पण माझी साथ सोडली. म्हणजे जेव्हा माझ्याकडे पैसा होता तेव्हा देव माझ्यासोबत चालत होता, आणि आता माझ्याकडे पैसा नाही तर देवाने सुद्धा साथ सोडली, देव माझ्यासोबत चालत नाही आहे. हे त्याला कळल्यानंतर खूप वाईट वाटलं. त्याने ठरवलं चला देवाने साथ सोडली ना, काही हरकत नाही, आपण मेहनत करायची. त्याने पुन्हा मेहनत केली, भरपूर पैसा कमावला, गाडी बंगला होता त्या पोझिशनला तो पुन्हा आला. आणि जेव्हा तो श्रीमंत झाला तेव्हा पुन्हा त्याला ती देवाची 2 पावलं दिसायला लागली. त्याला वाटलं देव पण असंच आहे मतलबी. म्हणजे जेव्हा माझ्याकडे पैसा होता तेव्हा देव माझ्यासोबत फिरत होता, आणि जेव्हा माझ्याकडचं सगळं गेलं तर देव पुन्हा गायब झाला. आणि जेव्हा माझ्याकडे पुन्हा पैसा आला देव पुन्हा यायला लागला. त्याने म्हटलं देवाला विचारायचं. देवाला विचारलं, तेव्हा माझ्याकडचं सगळं गेलं तेव्हा तू नव्हतास, पैसा असताना तू आलास. देवाने हसत उत्तर दिलं, कारण हा आरोप लावत होता देवावरती. देवाने हसत उत्तर दिलं, अरे जेव्हा तुझ्याकडची सगळी संपत्ती गेली ना, तुझ्याकडचं सगळं धन गेलं, संपत्ती गेली, गाडी बंगला गेला, तेव्हा तू कोणत्याही विचार करण्याच्या मनस्थितीत नव्हतास. तुझ्याकडे काहीही तुझ्याकडे नव्हतं. तू संपूर्ण रिकामी झाला होतास. तुला सुचत नव्हतं कुठे जाऊ कुठे नको. अशा वेळी माझ्या या 2 हातांवरती उचलून मी तुला माझ्या खांद्यावर घेऊन फिरत होतो, आणि तुला जी 2 पावलं दिसत होती ती तुझी नव्हती वेड्या, ती माझी पावलं होती, माझी पावलं होती. देव सदैव आपल्या पाठीशी उभा असतो. फक्त कधी कधी काय होतं, जो प्रामाणिकपणे मेहनत करतो त्याची कधी कधी देव परीक्षा सुद्धा घेतो, आणि आपल्याला फक्त ती परीक्षा पास व्हायची असते. देव सदैव आपल्या सोबतच असतो, फक्त आपल्याला ते दिसत नाही. धन्यवाद. असंच आपल्यासमोर एक सुंदर असा परफॉर्मन्स, मी चिमणी पाखरेची आमची टीम आहे त्यांना विनंती करतो की आपण रंगमंचावर संपूर्ण सेटअप या ठिकाणी रेडी करून घ्यायचा आहे. अगदी लगेचच आपल्यासमोर एक सुंदर असा डान्सचा परफॉर्मन्स निखिल आणि सगळे डान्सर्स त्यांना विनंती करतो आपण रंगमंचाचा ताबा घ्या. आणि खूप सुंदर परफॉर्मन्स आहे, आणि आपल्याला निश्चितच हा परफॉर्मन्स खूप आवडेल, रडवेल सुद्धा, पण देवाचं महत्त्वही तेवढंच पटवून देईल, या शंकाच नाही. अगदी खूप सुंदर असं हे नृत्य. थोडंसं स्क्रीनवरती दाखवू शकत नाही कारण थोडासा देखावा आहे. सेंटरला जरा सेंटरला या थोडंसं प्लीज, ऑफ सेंटर. खरं तर बघा, आता बरेच कार्यक्रम होतात, मात्र हा पहिला कोकणशाही न्यूज चॅनलचा हा पहिला कार्यक्रम असेल ज्यांनी कलाकारांकडून या कार्यक्रमाची सुरुवात करून घेतली. खरंच कलाकारांना नेहमी, मागच्या वर्षी एक किस्सा घडला होता, चिन्मय सरांनाही माहिती आहे की कार्यक्रम ठेवला होता, मात्र काही कारणास्तव थोडंसं डिले झाला कार्यक्रम, आणि तो कार्यक्रम नीट होऊ शकला नाही.
पण त्यांनी मला शब्द दिलेला की पुढच्या वर्षीचा जो वर्धापन दिन असणार त्यावेळी पहिला चिमणी पाखराचा कार्यक्रम होणार आणि त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होणार. तर खरंच साईनाथ गावकर सर आणि त्यांच्या संपूर्ण टीमसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि मला सरांनी आता पण सांगितलं, सर तुम्ही हे सगळं शिकवता? म्हटलं सर शिकवतो. ॲक्च्युली मी शिकवण्यापेक्षा ही मुलं खूप सुंदर आहेत, कारण मेहनती आहेत. गेली 20 वर्ष चिमणी पाखरं अकॅडमी कुडाळमध्ये कार्यरत आहे. आणि सगळ्यांना सांगायची एक अभिमानाची गोष्ट ती म्हणजे सध्या चिमणी पाखरं डान्स अकॅडमी आता शासनमान्य संस्था झाली आहे. गव्हर्नमेंटने आम्हाला रजिस्ट्रेशनचं आम्हाला सर्टिफिकेट दिलेलं आहे. त्यामुळे आमच्या या सगळ्या संपूर्ण चिमणी पाखरं टीमसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे. धन्यवाद. आपल्यासमोर सादर होतोय सुंदर असा हा परफॉर्मन्स. आजच्या या आमच्या चिमणी पाखराच्या कार्यक्रमातील शेवटचा परफॉर्मन्स या ठिकाणी सादर होतोय. देवाचं महत्त्व सांगणारं खूप सुंदर देखावा. शेवटपर्यंत हा परफॉर्मन्स आपण बघा. रेडी? सगळे डान्सर्स रेडी आहेत? ओके सुजय, ओके प्ले. कोण दाखविल वाट, कोण दाखविल वाट, भोवऱ्यातही जीवन नौका लाटेवरती लाट. गुरुदेवा रे सांग तुझ्या विण कोण दाखविल वाट. निर्वाणीची हाक ऐकुनी, निर्वाणीची हाक ऐकुनी चरणी देई ठावरे. दत्ता धावरे, दत्ता धावरे, दत्ता धावरे, दत्ता धावरे, दत्ता धावरे, दत्ता धावरे. निर्वाणीची हाक ऐकुनी, निर्वाणीची हाक ऐकुनी चरणी देई ठावरे. दत्ता धावरे, दत्ता धावरे, दत्ता धावरे, दत्ता धावरे, दत्ता धावरे, दत्ता धावरे. दत्ता दिगंबराया हो, सावळ्या मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो, सावळ्या मला भेट द्या हो. दैवचक्र हे कुणान कळते. प्रपंच पूजा करता करता, प्रपंच पूजा करता करता पुरात बसला घावरे. दत्ता धावरे, दत्ता धावरे, दत्ता धावरे, दत्ता धावरे, दत्ता धावरे, दत्ता धावरे. दत्ता दिगंबराया हो, सावळ्या मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो, सावळ्या मला भेट द्या हो.
कैवारी भक्तजनांचा तोल सावरी मुक्या मनाचा तू कैवारी भक्तजनांचा तोल सावरी मुक्या मनाचा गुरुदेवा तू तारण करता गुरुदेवा तू तारण करता सत्वपणाला रे दत्ता धावरे दत्ता धावरे दत्ता धावरे दत्ता धावरे दत्ता धावरे